नमस्कार, अथांग रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खारी शंकरपाळी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. खाऱ्या शंकरपाळ्या बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे 200 ग्रॅम मैदा, 1 चमचा तिखट, चवीपुरतं मीठ, 1 चमचा जिरे, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा ओवा आणि 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तर हे सर्व प्रमाण या चमच्याने मी घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये याचा घट्टसर गोळा बनवून घेऊया. इथे एक मोठा बाउल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम मैदा टाकून घेऊया. हा मैदा चाळून घेतलेला आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकूया. तसेच तेल टाकून घेऊया. आता हे तेल चांगलं पिठाला चोळून घेऊया. अगदी चांगलं चोळून घ्यायचं 5 मिनिटं दोन्ही हाताने, म्हणजे अशी मूठ तयार झाली पाहिजे या प्रकारे. आता याच्यामध्येच आपण तिखट, जिरे, तीळ, आता यातच ओवा जरा हातावरती चोळून घालायचा आहे, म्हणजे ओव्याचा स्वाद चांगला येईल. सर्व मिक्स करून या प्रकारे घेऊया आणि मगच पुरीला ज्याप्रमाणे घट्ट पीठ मळतो तसं मळायचं आहे. अरे घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे हाताच्या साहाय्याने. ज्या प्रकारे आपण पुरीच्या पिठाला मळतो त्याच प्रकारे मळून घ्यायचं आहे. आता त्याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे. 5-6 ड्रॉप तेल टाकायचं आहे आणि पुन्हा 5 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं आहे. पुन्हा हे जरा मळून घेतलेलं आहे तेल लावून. आता या पिठाचे 2 पार्टमध्ये भाग करायचे आहेत. तर या प्रकारे 2 भाग केलेले आहे. चपातीपेक्षा पातळ लाटून घ्यायचं आहे. जेवढं पातळ लाटू शकतो तेवढे पातळ लाटून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला चपातीपेक्षा पातळ लाटायचं आहे. चपातीपेक्षा पातळ लाटून झाल्यावरती हा काट्याचा चमचा असतो, याने अशा टोचा मारून घ्यायच्या आहे. आता जो करंजीचा चमचा असतो, करंजी बनवण्यासाठी यूज करतो, तो चमचा घ्यायचा आहे, म्हणजे या प्रकारे अशी डिझाईन येईन आपल्याला आणि शंकरपाळीच्या आकारामध्ये ते कट करून घ्यायचं आहे. आणि हे जे जास्तीचं आहे, ज्याला शेप शंकरपाळीचा आलेला नाही, ते आपण हे साईडला काढून घेऊन शंकरपाळीचा आकार नसलेलं सर्व आपण गोळा करून घेतलेला आहे. आता या पिठाचं पुन्हा लाटून याच प्रकारे काप करून घ्यायचे आहे. दुसरीकडे आपण तेल गरम व्हायला ठेवलेलं. आता हे सर्व तळून घेऊयात. तेल मी गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालं की नाही हे पिठाचा छोटासा गोळा टाकून बघूया. तर पिठाचा गोळा म्हणजे अगदीच न करपता हळूच वरती आलेला आहे, म्हणजे तेल चांगलं गरम झालेलं आहे, जसं पाहिजे तसं. आता यातच शंकरपाळ्या टाकून घेऊया. छानपैकी एक एक करत शंकरपाळे सोडायचे आहे याच्यामध्ये. तर आता पलटी करून घेऊया. हलकासा गोल्डन कलर आलेला आहे शंकरपाळेला. आता हे आपण काढून घेऊया, कारण तेलातून काढल्यावरती त्याला अजून कलर जास्त डार्क होतो. तर असं 1 मिनिट तेल चांगलं निथळून द्यायचं, म्हणजे जास्तीचं तेल गळून जातं. आणि मग असं टिश्यू पेपरवरती या खाऱ्या शंकरपाळ्या ठेवूया, म्हणजे अजिबात तेलकट होणार नाही. तर अशा प्रकारे खारी शंकरपाळी तयार आहे. प्रकारे प्रमाण घेतल्यास अशी खुसखुशी शंकरपाळी तयार होते. ही रेसिपी आवडल्यास अथांग रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.